नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा राज्य भागवत पुराण कार्य तंतु विशेष मेलिये बार महाजनावर आम्ही उलेत असती तंतु सगळा आजी आम्ही बली महाराज जे बार महाजनांतून एक महाजन असती अंगेल वेळ उल्लोच प्रयत्न करतात जितलेल्या ती आईची अंगेला स्वागत करता लास्ट टाइम मी सांगलेलं आहे इथले कोंकणी उले ना इस्कोन येऊन विंगड विंगड लँग्वेज उलोचे त्याचा प्रयास करत अस कसले तुटी असलेली कसले चूक असलेली क्षम करायची तर श्रीमद भागवत मानतो संच अध्यायांतो 6th कॅन्टोन एक सुंदर श्लोक येता त्या श्लोक अशी असमायली स्वयंभू नारद शंभू कुमारो कपिलो मुनो प्रह्लादो जनको भीष्मो बलिर्व्यासकी वयम् द्वादशैत विजानीमो धर्मान् भागवतां भतः गुह्यं विशुद्धं दुर्बोधं यम ज्ञात्वामृत अश्नुते तर हाजी ट्रान्सलेशन अशी असं की बार महाजन नाव सांगलात हे बार महाजन कोण कोण असं म्हणजे ब्रह्माजी लॉर्ड ब्रह्मा दुसरे नारद मुनी मागिरी शिव भगवान शिव मागीर चतुष कुमार मागीर कपिल मुनी मागिरी स्वयंभुव मनु प्रल्हाद महाराज जनक महाराज आणि भीष्मदेव बली महाराज आणि शुकदेव गोस्वामी जे व्यासदेवल पुत्र त्यांनी श्रीमद भागवतम म्हणले शुकदेव गोस्वामी आणि यमराज तर हे बार महाजनसती आणि हानी कसं सांगितलं हानी सांगला ती की जे भक्तीन तुझे मस्ती गुह्य जे ज्ञान अस ते गुह्य ज्ञान जर आमका कळका तर आम्ही हे महाजनाले जीवन चरित्र पळोवका हा it is very confidential and difficult for ordinary human being to understand, but if by chance one fortunately understands it, he is immediately liberated and thus he returns back home, back to God. तर हंगा या श्लोक कोण म्हणतस या श्लोक यमराज स्वयं म्हणतस या श्लोक अजामिल सेक्शन आणतो येता संच अध्याय संच कॅन्ट आणतो संच स्कंद आणतो परंतु अजामिल यमदूताक ये सांगता सती जे ये बार महाजन असती तंगेले जीवन चरित्र का आम्ही कळलाली आम्ही ये भगवत भक्ती कोरनो आम्ही परत भगवंत धामांतू वचेतो हा तर ये मस्ती एक इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट असं आमगे जीवन आणतो आता प्रश्न येता जो कोणाला क्वेश्चन असताले की आम्ही महाजनाल विषय ऐकून कसं फायदो जाता आमका व्हॉट इज अ नीड टू लिसन टू द पास्ट टाइम्स ऑफ ऑल दिस ग्रेट महाजन्स तर हे मस्ती एक इम्पॉर्टंट तत्व असं महाभारतातून तो एक श्लोक येता ते म्हणतात ती धर्मो तेषां निहितम गुहायां महाजन येन गथा सपंता तर या श्लोकांत तू अशी सांगला की हे भक्तीचे जो धर्माचे जे मार्ग अस ते मस्ती कॉन्फिडेन्शियल अस मस्ती डिफिकल्ट अस जर या मार्गाक आमक कळका जायली आम्ही कसं करका जे महाजनान केलेले तांगेले अनुगत करका
तांगेले फुटस्टेप्स तू फॉलो करता. तर मस्तीपंत कसं करता ती इंग्लिशान तू दोन शब्द असत ती एक असं इमिटेटर आणि दुसरं असं फुटस्टेप्स फॉलोइंग द फुटस्टेप्स. इमिटेशन मायल कसं आहे आता तांनी कसं केलं त्याच करचे ताका इमिटेशन म्हणचे बट फुटस्टेप्स मायली तांनी जे केले तांगेल मार्गारी आम्ही चलचे ते अनुगत करचे. तर शास्त्रांत तू अशी सांगला की हे ग्रेट पर्सनॅलिटीज जे तांणी करता ती आम्ही तांकां फॉलो करता तशी. फॉर एक्झाम्पल शुकदेव गोस्वामी आता हांगा शुकदेव गोस्वामी नाव आसा. शुकदेव गोस्वामी इतलो व्हड भक्त आशिल्लो तो जेन्ना तो व्यासदेव पुत्र आशिल्लो तर तो जेन्ना तांगेल अम्मा गर्भांत तू आशिल्लो तेन्ना दोन ताका जिवनांत तू कसलेय इच्छा नाशिल्ली कृष्ण भक्ती सोडून. इनफॅक्ट तो गर्भातून भायर येवच्याक तयार नाशिल्लो आणि जेन्ना तांणी गर्भातून भायर आयली ती ही ग्रोन अप एज अ 16-year-old बॉय डायरेक्ट आणि डायरेक्ट काय ड्रेस घालनाशी कंप्लीटली नेकेड तो सीधा जंगलांत तू गेल्लो देवाल भक्ती करच्याक. आणि तांणी मागीर व्यासदेवान तांकां आपोवन श्रीमद भागवतम सांगले आणि श्रीमद भागवत ऐकून एकदम भाव विभोर जाल्ले तांणी. आणि मागीर शुकदेव गोस्वामी मागीर गंगा तटार वता ती आणि तेन्ना हजारो साधू ऋषीगण तांतुल्यान परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामीक चूज करता. तर शुकदेव गोस्वामीन शरीरावर एक कपडो घाल्लेलो ना. ही वॉज कंप्लीटली नेकेड. आता आमकां हे इमिटेट करचें जाता हाजे फाटले आमी लेक्चर वताना कॅन वी जस्ट बी लायक दॅट आणि आमी सांगचे जाता हा शुकदेव गोस्वामी डीड दॅट. सो दिस इज अ परफेक्ट एक्झाम्पल ऑफ इमिटेटिंग. जयली अनुगत मायली शुकदेव गोस्वामीन जे सांगलेले ते फॉलो करचे. टू फॉलो द इन्स्ट्रक्शन ऑफ शुकदेव गोस्वामी. जे शुकदेव गोस्वामीने श्रीमद भागवतमांत तू आमकां जे ज्ञान दिला त्या ज्ञानाक आमी आमगेल जीवनांत एक्सेप्ट करून आमगेल जीवनांत एप्लाय करून आम्ही जे जगता ती ताका म्हणटा ती अनुगत करचे. सो दॅट इज वॉट वी आर सपोज टू डू. ते सांगला या श्लोकांत की आम्ही महाजनांच्या जीवनातून आम्ही अनुगत करता. वन शुड ट्राय टू फॉलो द फुटस्टेप्स ऑफ द ग्रेट महाजन्स. भगवद्गीतेन तू अनेक सुंदर श्लोक येता. यद यत आचरति श्रेष्ठस तत्तत एवे तरोजनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तत अनुवर्तते. या श्लोकांत तू गीतेन तू कृष्ण सांगता की जे होडोड लोक असत पळय जे मस्ती इन्फ्लुएन्शियल लोक असत जे लीडर लोक असत त्यांनी कसले करता ती तर कसं जाता कॉमन पीपल फॉलो बिकॉज दे आर लीडर्स. So whatever a leader does, it is natural that the common people will follow. Yad yad acharati shreshtas. Shreshtas means one who is a leader of the society. Magiri next shlokantu Krishna example dittu Janak Maharaj ale. How Janak Maharaj was such a great king and people followed him. तर आम्ही हे म्हणता सती so we should try to follow the footsteps of great personalities. तुमकां एक उदाहरण दिता. आयच्या जगान तू इट इज नॅचरल टू फॉलो समबडी. मस्तीपंत कसं जाता लोक म्हणटा ती हांव देवाक नमगना हांव देवस्थाना वचना म्हगेलो टाइम ना जो हांव देवा वयर विश्वास करना. ओके नो प्रॉब्लेम. जर जगान तू जर कोण व्यक्ती म्हणटा की हांव देवा वयर विश्वास करना और हांव देवा नमगना तर बाय डिफॉल्ट तो कोणा ना कोणा व्यक्तीक नमगत तो. दॅट इज बाय नेचर. जस्ट लायक आमकां तान लागता तर देवान उदा दिला उदा पिल्ल्याल तान वता. तशीची भूक लागलेली कसले जेवण खाल्ल्याल आमगेल भूक वता. तशीची सगळ्या जीवनांत तू कोणाला ना कोणाला पूज करचे कोणाला ना कोणाक रिस्पेक्ट करचे
कोणाला ना कोणा व्यक्तीक एक रोल मॉडेल करचे हे तांगेले एक नॅचरल इन्स्टिंक्ट आसा आणि हे प्रत्येक व्यक्तीला एक स्वभाव आसा तर जगान तू लोक म्हणटा ती आमकां देव नाका आमकां हो नाका जाल्यार तांणी बाकी कोण फिल्म स्टार जो क्रिकेट स्टार जो आनी कोण पॉलिटिशियन तागेल सेव करतात ती जो तागेल पूज करतात जो ताका एक रोल मॉडेल म्हणून दवरतात तुमकां एक उदाहरण दिता मस्ती वर्सां फुडें जेन्ना अमेरिकान तू सिगरेट कंपनी सुरू जालेले तेंचे सिगरेट कंपनी तांणी सुरू केलेले तेन्ना तांकां सिगरेटाचे सेल वाडोवचे आशिल्ले तर तांणी कसं केलें तांणी एक थंयचो हॉलिवूडाचो एक फेमस एक्टर आशिल्लो त्या एक्टराक तांणी आपयले आनी त्या एक्टराक सांगलें की आमगेली हे ब्रँड आसा सिगरेटाचे तू एंडोर्स कोरका आनी तुका आमी इतली इतली दूड दिता ती तर मागीर कसं जालें तो एक्टर आयलो आनी ताणें ते सिगरेट घेतले आनी स्टायलान तो अशें स्मोक केल्ले आनी मागीर ते एडवर्टायजमेंट आयले ओके सो एंड सो कंपनी इट्स व्हेरी नायस अशी म्हणून एडवर्टायजमेंट जाले तर विदीन फ्यू डेज ऑफ दॅट एडवर्टायजमेंट hundreds and thousands of people started smoking. जसं ती तांणी जे यंगस्टर्स जसे आशिल्ले तांणी लोकांना सूर केले सिगरेट पिवच्याक मागीर गव्हर्नमेंटातून तांकां प्रेशर आयले कसं प्रेशर आशिल्लें की आता तुम्ही सिगरेट स्मोकिंग करता ती तुमकां सेल तर वाडोवचे आसा आमकां टॅक्स मेळटा जाल्यार तुम्ही एक काम करा ती तुम्ही एक स्टॅट्युटरी वॉर्निंग तुम्ही घालका स्टॅट्युटरी वॉर्निंग तुम्ही घालली एटलिस्ट कोणाक जावं का तांणी घेताली ती कोणाक नाका तांणी घेनाली तर अशी डिस्कशन जालें आनी नेक्स्ट ऍड तांणी सूर केले तेन्ना तो मनीस येता फर्स्ट सीनान तू मनीस येता आनी अशी स्टायलान तू सिगरेट स्मोक करता आनी सिगरेट स्मोक केले मागीर अचानक ते स्टॅट्युटरी वॉर्निंग येता सिगरेट स्मोकिंग इज इंजरियस टू हेल्थ फूड अशी येत तशिले आता कसं म्हणटा ती सिगरेट स्मोकिंग किल्स इज नाही इट किल्स तर जेन्ना ते स्टॅट्युटरी वॉर्निंग आयले ताजी मागीर ऍड जायनी ताजी मागीर तो मनीस म्हणटा अशी हू केअर्स तागे एटिट्यूड मेळली हू केअर्स मेळली ते आनी एक ऍड अशी तो म्हणटास की चलो हे स्टॅट्युटरी सिगरेट पिल्ले जाल्यार म्हगेल्या जिवनाक कांय जायना देर इज नथिंग विल हॅपन टू मी आनी अशी ऍड ताणें केलेले आनी आनीके सेल जाले सो आय एम सेइंग आयच्या जगान तू लोक विंगड विंगड प्रोडक्टा मार्केटिंग करता ती विंगड विंगड प्रोडक्टा खातीर कसं ना कसं करता ती तांगेलो उद्देश कसले जो मस्ती फेमस व्यक्ती आसा ताका तांणी सांगतात तुम्ही आमगे प्रोडक्ट एंडोर्स करा ती आनी तांकां गोत आसता की हे प्रोडक्ट जर हांवें एंडोर्स केलेली इतले लोक घेतात तशीच आमगे लायफान तुवें जे ग्रेट पर्सनॅलिटी करतात पळय आमी ताजी पॉझिटिव्हली ताका फॉलो करतात म्हणून आज आमी महाजना विषयी चर्चा करत आहोत तुमकां आनी एक एग्जांपल मस्ती वर्सां फुडें हांगा मुंबईन तू प्रसिद्ध गायक आनी डान्सर मायकल जॅक्सन म्हणून तांणी आयलेली ती तुम्ही ऐकलं असताल तांगेलें नांव जेन्ना मायकल जॅक्सन आयलेली ती तांणी मुंबईन तू एक 5 स्टार होटलान तू राबली ती आनी ताजे मागीर तांगे प्रोग्राम करून नेक्स्ट दिवस तांणी चमकली तर मायकल जॅक्सन जेन्ना तो राबलेलो त्या हॉटेलान तू तेन्ना ताणें एक टॉवेल यूज केलेले जेन्ना ते टॉवेल यूज केले ताजे मागीर तो चमकलो जो हॉटेला जो मालीक आशिल्लो ताणें विचार केले अरे हे हॉटेलान तू मायकल जॅक्सन राबलेलो तर हांव आतां हाजेन कशी बिझनेस करूं येता ते ताणें अनाउन्स केले की दिस टॉवेल हॅज बीन यूज्ड बाय नन अदर दॅन मायकल जॅक्सन तर कोणाक तुमकां हाजी निशाणी जावका हाजी कसले हे जावका तांणी इतले इतले दुडू दिवेत तर ताणें एक टॉवेलाचे 50 कुडके केले आनी 50 कुडके कोरून ते एक एक कुडक्याक 1000 रुपया विकले ताणें
जे 300 रुपया टॉवेल आशिल्ले ते 50,000 विकले ताणे. हाका म्हणटात बिझनेस मेंटॅलिटी. तर पॉइंट हांव तुमकां एक नेमकी दिता की आतां इतलें सान टॉवेला कुडकान तुमगेल मात्त पुसूचें जायना. जाल्यारय लोकांनी इतले म्हारग दुड्ड दिवन कशाला घेतले? बिकॉज दे वॉन्ट टू शो मिगेल गडगड मायकल जॅक्सनान यूज केलेले येस टॉवेल्स. आनी फिल्म स्टारान यूज केलेले तांगेले क्रिकेट बॅट आसले जो येस तेच. So it is natural for people to show that okay, I know this person or I have this, I have that. तशीची भक्तिमय जीवनान तू जर एक व्यक्तींक प्रगती करता जाल्यार ताका ग्रेट डिवोटीक फॉलो करता. इमिटेट नाही फॉलो करता. तो कशी भक्ती करता तशी भक्ती करता. तो कशी देवाल नाव जप करता, तो कशी हरिनाम हरि कीर्तन करता तशी आम्ही करता. तर हे हाजे बॅकग्राऊंड. तर आज आम्ही बार महाजनातून मस्ती लोक आज ऑडियन्स तू आयला ती तुमका गोतना आसच्या पुरो बली महाराज आमका प्रल्हाद महाराज गोतस सगळ्यांक मागीर भीष्म गोतस आसच्या पुरो ब्रह्मा सगळ्यांक गोतस स्वयंभू म्हणून कोण कोणा गोतस आसच्या पुरो यमराज यमधर्मराय सगळा गोतस. तर आज आम्ही बली महाराजावेर उलोवचा प्रयास करूया. तुमका एक या होल इन्सिडेंटाच्या एक बॅकग्राऊंड सांगता. बारीला एक कहाणी आसा श्रीमद भागवतमान तू 8th कॅन्टो मैली 8th अध्यायान तू ही कहाणी येता. ही मस्ती फेमस कहाणी आसा. ते मस्ती लोकांक ताचे बॅकग्राऊंड गोतना. आता तुमका त्या बॅकग्राऊंड सांगता. लक्षपूर्व ऐकाय ती. श्रीमद भागवतमान तू हे एपिसोड येता 8वा स्कंदान तू. तांतू एक पंता इंद्र जो सगळे देवताच देवता आसा स्वर्गाच देवता आसा तो इंद्र कसा करता. तो ऐरावतावयर बैसून अशी वत्ता असता आणि ऐरावतावयर बैसून तो कसा करता. ऐरावतावयर बैसून तो वत्ता असता आणि त्यांना ताका येद्रा कोण दिसता दुर्वासा मुनी. आता तुमका दुर्वासा मुनी विषय जर तुम्ही ऐकले असलेली इज नोन फॉर हिज अँगर. आणि मस्ती वगी तांका कोप येता आणि मस्ती वगी तांणी शाप दितात. तशी हे दुर्वासा मुनी. तर दुर्वासा मुनी इंद्राक पळोवन मस्ती तांका खुश झाली आणि इंद्राक अशीची पळोवन त्यांनी कसं केले तांगेला एक लायक गळ्या माळ आशिले सुगंधित हार आशिलो आणि त्यावेळी अशी हे बॉम्बेचे जो आनी खंयची फुलाच नाही स्वर्गाच फुलाच कितलो सुगंध आसच्या पुरो त्या सुगंध हार तांगेल गळ्या आशिले आणि ते त्यांनी प्रितीन इंद्रा पळयले आणि इंद्रा दिले. आता इंद्र स्वर्गाच देवता ताका रोज कितली की हार मेळटा ती कितली की कसं कसं मेळटा. तर ताण कसं केलं ते हार घेतले आणि गळ्यातून काढू तागेल हत्ती दिले इंद्राक ऐरावताक. आता ऐरावत कसले असो स्वर्गाच हत्ती असो जो इंद्राल हत्ती असो हत्ती तर हत्ती अस ताका पाप कसो गोतू गार्लेंडा विषय जो सुगंधित माळा विषय ताण पळयले खावच्या जतकी ना खावच्या जायना जे सीधा तागू घाल न्हू पायान मस्तून सोडले. आता हे दुर्वासा मुनी एदरा जातस. दुर्वास मुनी कितलो कोप आयलो. दुर्वास मुनीन इंद्रा शाप दिले. सांगले की तुका मस्ती गर्व जाला. तुका मस्ती गर्व जाला मस्ती अहंकार जाला तुका म्हणून हांव तुका शाप दिता. तुगेल सकळ शक्ती नाश जातली. ऑल युअर पावर्स विल गो. आता इंद्राक कळले रे बापरे इतलो व्हड हांव चूक केली आता कसं करचें. मागीर ते होल स्टोरी सुरू जाता समुद्र मंथनाची. समुद्र मंथना स्टोरी कशी सुरू जाता. देवाला वता ती
मागीर देव म्हणटा चलता हांव तुमकां हेल्प करता तुम्ही वच्चा ती सुरवे असुरा लागीं वच्चा ती असुराक लोकांक कन्विन्स करा ती मंथन करच्याक मागीर ते मंथन करच्या खातीर रस्सी खंयतून हाडचे मागीर देव म्हणटा काय प्रॉब्लेम ना वासुकी नांवाचो एक नाग आसा ताका तुमी रस्सी करा ती मागीर मंथन करच्याक कशी करचें मागीर मंदार पर्वत हाडया ती ते मंदार पर्वत इतलो इतलो हेवी आसा ते मंथन करच्याक सीदो तगू वता तर ताका बेस कोण दिता तेन्ना देव कुर्म अवतारा रूप घेता आणि मैरी आनीक बॅलन्स करच्याक अजित रुपान तो अनेक अवतार घेता तर या समुद्र मंथना लिहिलान तो देवान मस्ती मस्ती अवतार घेतला मागीर अमृत घेऊन येवच्याक धन्वंतरी अवतार घेतला मागीर ते डिस्ट्रीब्यूट करच्याक मोहिनी अवतार घेतला आणि तंतू त्या समुद्र मंथनान तू लक्ष्मी देवी येता आणि आणि मस्ती सकट असं डिटेल डिस्क्रिप्शन असं श्रीमद भागवतम तर कमिंग टू द पॉइंट समुद्र मंथन जाल्लं मागीर मस्ती तांतू देव सांगता अशी करा ती तशी करा ती मस्ती सकट असं एट दी एंड समुद्र मंथनान तुझे अमृत येता आता अमृत आयले कुठले देवता म्हणटा ती आमकां फर्स्ट जावका आम्ही फर्स्ट तुम्ही सेकंड तर आता तांकां बिविल्डर करच्या खातीर देव कसं करता मोहिनी मूर्ती अवतार घेता इतलो सुंदर जो अवतार आसा मोहिनी मूर्तीलो देव कृष्णा और लॉर्ड विष्णू इज सुप्रीम अट्रॅक्टिव्ह सगळ्याहून सुंदर व्यक्ती आसा आणि तो व्यक्ती एक फिमेल फॉर्म घेता मोहिनी मूर्ती आणि त्या फॉर्म इतले इतले अट्रॅक्टिव्ह आसा की स्वयं लॉर्ड शिवा who is considered as the most controlled person he becomes attractive that is also another description तर तशी हांव म्हणचे तर मागीर मोहिनी मूर्ती अवतार येता आणि ती अमृत देवतांक दिता आणि मागीर देवता ते अमृत पिवन तांकां मस्ती एनर्जी मेळटा तांकां मस्ती शक्ती मेळटा आणि मागीर तांगेले दोगाले फायट जाता आणि सकट देवता तांणी जिंकता ती आणि जे राक्षस आसा ते तांणी हारतात and they are almost in the stage of dying and that is the time जे राक्षसाच गुरु असं शुक्राचार्य तांणी येतात शुक्राचार्य कसं की संजीवनी बुटी आणि या सगळं दिवन तांकां परत नॉर्मल हाडटा ते आणि मागीर तांतू जे असुराचो गुरु आशिल्लो तांगेलें नांव आशिल्लें बली महाराज आता हे बली महाराज कोण म्हणून बली महाराज प्रल्हाद महाराजाले पुत्र विरोचन आणि विरोचनाल पुत्र मेळ्ळी बली महाराज तर मस्तीपंत आमकां दिसता हे राक्षस मेळ्ळी तांणी एकदम आसुरीक आसा ती जेली प्रल्हाद महाराज तांणी त्याच राक्षस कुला आशिल्ले तर कसल भक्ती तांगेली पूर्ण विश्वांतू असल भक्ती कोणी केला ब्रह्मांडांतू पूर्ण ब्रह्मांडांतू जे प्रल्हादान भक्ती केला ताजी काय ताजी एक तुमकां एग्जाम्पल दिता जे नरसिंह देव प्रकट जालेले इतले तान्ने हिरण्यकशिपून इतले प्रल्हाद महाराजाक कष्ट दिले म्हणून जे नरसिंह देव प्रकट जाल्लेले तेन्ना देव इतलो कोपार आशिल्लो की कोणे येद्रा येत आशिल्लो ताका देव मारत आशिल्लो आणि ताण मागीर हिरण्यकशिपू वध केले अरे हिरण्यकशिपू वध केले मागीर देव इतलो कोपार आशिल्लो 33 कोटी देवी देवता तांणी सकळ पळयत आशिल्ली ती सकळ जन अशी थरथर कापत आशिल्ली की अरे बापरे इतले भयानक देवाला आमी रूप केन्नाय पळयलेलें ना मागीर ब्रह्माजी तांकां भंय सूर जाल्ले ब्रह्माजी लक्ष्मी देवी लागीं वता ती आणि लक्ष्मी देवी सांगता ती तुमगेल बामूण नवे तुम्ही वच्चा ती तुमगेल बामूण नवे तुम्ही वच्चा ती ताकची की कन्सोल करा ती मस्ती को पाहिला तांकां तर लक्ष्मी म्हणटा देवा असल फॉर्म केन्नाय पळयलेलो ना हांव बिनी हो देव तांगेली येद्रा वचना म्हाका मिगेल हांव मिगेल हे मिगेल देव मिगेल बामणाल रूप हांव केन्नाय पळयनी
तर मागीर बाकीची देवी देवता आता ब्रह्मा वच्चा तयार ना. ब्रह्मा भई ब्रह्मा इतले भई आशिल की ताण यंत्रा गेलाली. नरसिंह देवान म्हणशिवाय तू गेल्या निमित्त झालेलं तूच वर दिलेली आहे. म्हणून तांकां कितले भंय सुरू जाले. ब्रह्माजी वेवचनी लक्ष्मी वेवचनी बाकी 33 देवता देवी देवता तर तांणी 1 किलोमीटर दूर आशिल्ली ती. तांणी म्हणाली आम्ही खाली फूल घालचे आमकां काय सांगच्या ना. आम्ही काय वचना ती. तर मागीर तेन्ना ब्रह्माजी प्रल्हादा लागीं वता ती आणि प्रल्हाद महाराजा सांगता ती की वैरे चेडा तुगेल कितें देव आयलेलो आता तूच देवाक शांत कोर का. आणि मागीर प्रल्हाद महाराज इतलो सान चल्लो देवा लागीं वता एकदम निडर काय भंय ना. जशी एक सान चेडू एक आम्माला वता तशी त्या रूपान प्रल्हाद महाराज वता. आणि प्रल्हाद महाराजाक पळोवन नरसिंह देव इतले खुश जाता. भागवतान तू वर्णन आसा जशी सिंह असता पळय सिंहाल पुताक सिंहाल सान चेडू असतात पळय चेडू पळोवन कशी ताका इतलं प्रेम येता ताका इतलं एक एक प्रमाणाची प्रीती येता. तशी तो नरसिंह देवान प्रल्हाद महाराजाक आलिंगन करून ताका मांडीर बसकारेले. तर हे प्रल्हाद महाराजाल ग्रेटनेस आसा कोणाके शांत करचे जायनी तसल देवाक प्रल्हाद महाराजान शांत केले. आणि मागीर शांत केले मागीर सुंदर सुंदर इतलं सुंदर सुंदर प्रार्थना तांणी अर्पण केले. आणि त्याच प्रल्हाद महाराजाल कुला जन्म झालेलो हो बली महाराज. त्याच प्रल्हाद महाराजाचो पुत्र विरोचन आणि त्याच विरोचनाचो पुत्र हो बली महाराज. तर बली महाराज एकदम मैली इतलं लायक कुलान तू तांगेल जन्म आशिल्लो भले राक्षस कुला आशिल्लो जर तांगेल गुण बाकी राक्षसा मडके नाशिल्ले. आणि मागीर जेन्ना समुद्र मंथन फुल एपिसोड जाल्ले ताजे मागीर बली महाराजान तांगेल गुरु शुक्राचार्य म्हणून तांगेल सेव भारी लायक सेव केली. जे तांणी इतलं लायक सेव केली तेन्ना शुक्राचार्यान ताका आशीर्वाद दिले की बरें जावो आणि तुका जेवे शक्ती जेवे स्फूर्ती जेवे तुका जावका जेवे तुका अस्त्र जावका सकड हांव आशीर्वाद दिता. आणि मागीर तांकां मस्ती पावर मेळटा. आणि ते पावर आयल कुडले बली महाराज कसं करता सीधा वता इंद्रालय जे महल आसा जे स्वर्ग लोका वता सगळी देवता असतात थंय. आणि इतलं तागेल्या शक्ती आशिल्ली इतलं पावर आशिल्लो थंय खाली वचून तो खाली राबता आणि खाली तो तांकां आपयता इफ यू आर रेडी टू फायट प्लीज कम. खाली तांकां एक मेसेज पेटयता. आणि तागेली इतली शक्ती आणि तागेल जे तेज तागेल जे पावर पळोवन कसं जाता इंद्र थंय तुकून धांवन वता आणि बाकीचे देवी देवता तांणी धांवन वतात. आणि बली महाराज आणि बाकी असुर गण तांणी स्वर्ग लोकाक घेऊन सोडतात कॉन्कर करतात. आता जे देवी देवता आसा ती तांकां पाप केन्नाय कसली अशी प्रॉब्लेम जाली तांकां तसं तर खाली देव विष्णू आमकां वांचता. तर विष्णू लागीं तांणी वचचे फुडें तांणी अशी प्रे करचें सुरू केलें. मागीर इंद्राल अम्मा तुगेलें नांव आशिल्लें अदिती. अदितीक बारी दुःख जालें पाप मेगेल चेडूं तांगेल स्वर्ग लोकांक तुकून तांकां भायर काडलें. आता कसं करचें तर ती तिगेल बामणाला वता. तिगेल बामणाल नांव कश्यप मुनी. आता कश्यप मुनी तागेले एक बायलेल नांव दिती एक बायलेल नांव अदिती. तर दितीचे चेडू कोण सकड राक्षस आणि अदिती चेडू कोण सकड देवता. एक फॅमिलीची लोक आसात आमी. दितील चेडू कोण हिरण्यकशिपू हिरण्याक्ष तांगेल चेल्लो प्रल्हाद आणि तागेल चेल्लो विरोचन आणि तागेल चेल्लो कोण बली महाराज. आणि हांगा अदितील चेडू मेली देवता आणि तांतू इंद्र. आता तिका बारी वायट दिसता कसं करचें तर ती कश्यप मुनीला वता
आणि कश्यप मुनी सांगतात तर कसं करचे. कश्यप मुनी म्हणता तू एक काम कर, तू एक व्रत असं स्पेशल व्रत असं पुंसमान व्रत म्हणून असतं. त्या व्रत करी, त्या व्रत केल्याली तुका हा, देव कसं जाऊ का त्या दिता. जे कश्यप मुनी गोतच आशिल्ले की केन्नाय एक कसले असलेली ती मटेरियल डिझायर घेऊन मी गेला येता. म्हणून तो ते व्रत करताना मस्ती सगळं रेस्ट्रिक्शन असतात तो हे करच्या नज अशी करच्या नज तशी करच्या नज आणि देवाला चढ मागीर चढ भक्ती करता. तर त्या व्रत करताना कसं जाता ती वेळची की ट्रान्सफॉर्म जाता आणि त्या व्रतान तू केले निमित्त त्याच्या शक्ती निमित्त तिका अवतार दिता कोण वामन देव जन्म येता आणि वामन देव थंय प्रकट जाता आणि वामन देव इतलं सुंदर तागेल रूपा वर्णन असं इतलं सुंदर देवाले रूप असं. आता या वामन अवतार जे असं ऍक्च्युली ते बटू अवतार बटू मेली बुटके लोक असतात पळय देवाला हाईट एकदम सहान आशिल्ले एकदम सहान ब्राह्मण रूपात आशिल्ले तर इतलं सुंदर देवाला रूप आशिल्ले भागवतान तो वर्णन येता आणि त्यांना भागवत म्हणतो असं हा विंगड विंगड 33 कोटी देवता येतात ती आणि त्यांनी देवाक विंगड विंगड दितात. आता ब्राह्मण असं ब्राह्मण रूपान तो त्यांनी जन्म घेतला तर ताका कमंडलू दिले सात्य दिले हा मागीर विंगड विंगड वस्त्र दिले. तर अशी कोण 33 कोटी देवी देवता आयले आणि त्यांनी प्रार्थना केली आणि त्यांनी सांगले आता तुम्ही कसले खुर्चे जगत म्हणून आमगेल सकळ शक्ती गेला आता तुम्ही कसं म्हणून आमक मदत करेल आणि हे बली महाराजा आता मस्ती पावर आयला तुम्ही कसं करता तुम्ही प्लीज हेल्प करा. आता देव जे असं त्यांनी युनिव्हर्सल क्रिएटर असं तांगे ऍट दी एंड कसं करका एव्हरीथिंग नॉर्मल अस की ना ते पळोवका. आता युद्ध घडकड वे केन्ना केन्ना लढाई जाता होड भावाल जाता सान भावाल जाता हा तर कसं करतात जे हेड ऑफ द फॅमिली कसं करता सगळा टू पॅचअप करता. अशी देव कसं करता जे प्रॉब्लेम असं जे विष्णू देवा लागी जे येतात ते देव कसं करता सगळ्या लागी लायक करून कसं सिच्युएशन असो त्या सिच्युएशन कशी हँडल करता ते तांतू जो मनीस इन्वॉल्व असता ताका देव आनी प्युरिफाय करता तागेल जे फॉल्ट असं ते फॉल्ट परत करचे ना ताजे खातीर देव ताका हेल्प करता. तशीच या काणीन तू एक्सटर्नली देव इंद्राक आणि डेमिगॉड्स लोकांक हेल्प करतस जाल्यार आता मुखार आमी जेन्ना काळी आयकता ते आमकां कळटाले की देव ऍक्च्युली दाखयतस की हो बली महाराज भले असुर कुलांत जन्म जाला जाल्यार देवताहून श्रेष्ठ असतो. तागेल जी शरणागती असं ती सकळाहून श्रेष्ठ असं. तर मस्तीपंत आम्ही विचार करू का की देव जे अवतार घेता खाली एक कारण नसता अनेक अनेक कारण असतात. तर मागीर देवता दे दे वामन वामन अवतार देवान घेतला आणि वामन रूपान तू देव हांगा बली महाराजाले स्थान वतात. बली महाराज एक विशेष यज्ञ करत आशिल्लो. भागवतमान तू डिस्क्रिप्शन असते जागे नाव कसले मेळ्ळी भृगु कच्छ म्हणून ते जागे नाव असं. तर भृगु कच्छ या जागेन तू देव त्यांनी बली महाराजांनी यज्ञ करत आशिल्ली ती आणि यज्ञ करताना हे सान ब्राह्मण रूपान तू त्यांनी आयले. कोण आयले साक्षात देव वामन देव त्यांनी आयली ती आणि त्यांनी आयल मागीर कसं केलं त्यांनी त्यांनी सांगले भिक्षाम दे म्हाका भिक्ष दियात. ब्राह्मणाचे ऍक्च्युली कर्तव्य पुढे ब्राह्मणान कसं करचें आशिल्लें खाली तांणी पठन पाठन यजन याजन खाली तांणी वेद उपनिषद वाचूचे आशिल्ले आणि लोकांक ताचे ज्ञान दिवचे आशिल्ले फ्री ऑफ कॉस्ट कांय दुड्ड घेवचे ना फ्री ऑफ कॉस्ट आणि कोणेय अशी संतुष्ट जाली दक्षिण म्हणून कसले अन्न कसले फळ आनी कसले दिला तांणी एक्सेप्ट करचें आशिल्लें. तशी ब्राह्मणान भिक्ष मागचे म्हणून रिवाज आशिल्ले. तर हांगा वामन देव भिक्ष मागच्या खातीर गेल्यात. तर आता इंटरेस्टिंग
जेन्ना त्या वामन रुपाक पळोवन इतलो चंद ब्राह्मणा पळोवन बली महाराज मस्ती अट्रॅक्ट जाता आणि बली महाराज आणि वामन देवाला येतात ती आणि सांगता ती की सांग रे ओ ब्राह्मण देव कसं जाऊ का तुका हं? कसं जाऊ का गाय जाऊ का वे घर जाऊ का वे हा सांग बायल जाऊ का वे कसं जाऊ का जे जाऊ का तुका सकट दिसता सांग बली महाराजा लागी तू आयला तू कसं जाऊ का दिसता जेन्ना बली महाराजाशी म्हणतशिलो तेन्ना शुक्राचार्य थंय आशिल्लो शुक्राचार्य ताका गोतस की हो जो व्यक्ती आसा तो ब्राह्मण नाही साक्षात विष्णू आणि विष्णू येत मेली कसं की कारण असं तर तो बली महाराजा कान्ना वता आणि सांगता बिलकुल दीक्षा देऊ नका मग हिंदी में म्हणतात ना मेरे को दाल में काला लग रहा है कुछ तो गड़बड़ लग रहा है तो कुछ मत करो आता वामन देव इतले चंद तागेल रूप आशिल्लो इतले प्रितीन इतले नम्रतेन ताणें भिक्षा मागलेली बली महाराजा हृदयान कसं की जाल्लें ताणें सांगलें ना ना हांव ऑलरेडी सांगला हांव दिता आणि हांव तरपण कोण जाला आतां म्हाका हाका दिवकाच शुक्राचार्य कितलो कोप येता शुक्रा सांगता की तू हांव तुगेल गुरू आणि तू मिगेल आज्ञा पालन करना म्हणून हांव तुका शाप दिता तुगेल सकट नश्ट जावचें तर बली महाराज गुरु तागेल गुरून शाप दिले त्याच गुरुला आशीर्वादान ताका इतली शक्ती येयल्या तर तोच गुरु म्हणटा सकट नश्ट जाता जळ्याली तांणी देव वामन देवक सोणी सांगनी ना ना तुम्ही माझे वचत म्हाका करचें जायना ही डीड नॉट गो बॅक पळय असून असून ताण तागेलें वचन पालन केलें विचार करात आयच्या जगात आमी मस्ती लोकां सांगता ती आणि मागीर विसरतात म्हणून आजकाल सकट रायटिंग आसका रायटिंग वे नाही आजकाल स्टॅम्प पेपरार आसका इतले कोर नवे कोर्टान तू वचून तांणी परत फाटी उलयता ती हांव बरयलेलें ना मेगेल सायन ना हांगा शुक्राचार्य म्हणटा सकट नश्ट जाता जाल्यारय तांकां गुत आशिल्लो हो व्यक्ती साधारण व्यक्ती नाही पूर्ण पुरुषोत्तम भगवान वामन देव आणि देव मेगेला आज मेगेला निमगुच्या आयला देव हांव सकड़ा दिता आज हांव देवाक दिता हे बली महाराजाले ग्रेटनेस आनी एक विशेष क्वालिटी हे बली महाराजाल म्हळ्याली की इतले सकट लोक आशिल्ले तांणी जीवनभर भक्ती केला बली महाराजाल स्पेशालिटी मेळ्ळी एक इन्सिडेंटा निमित्त इतलं फास्ट तांगेले शुद्धीकरण जावन तांणी महाजन जाले एक हे टू मेक द राइट चॉइस एट अ राइट टाइम ते केल निमित्त टुडे बली महाराज इज अ महाजन खाली हे ज्या टायमार जर शुक्राचार्यान ताका ना म्हणलेलें असलेलें आनी तांणी सांगलें सॉरी म्हाका दिवचें जायना तुमी वचात he would have never been a Mahajan today. But because of this choice, what is the choice? देव हांग मिगेल घडकड आयला आणि हांव ताका कसो जावं का तू दिता ते बली महाराज म्हणटा हा कसं जावं का तुका तर ब्राह्मण ब्राह्मण रूपान तू वामन देव म्हणटा म्हाका कसले नाका म्हाका खाली 3 पग भूमी तुम्ही दियेत आमगे लायची लँग्वेजान तू 3 स्क्वेअर फीट आमकां खाली 3 पग भूमी जावं का 3 स्क्वेअर फीट विचार करा ती इतले पावर आशिल्ले तागे लागी तर तेन्ना परत बली महाराज निमगिता अरे तू मेगेला येवन खाली हे निमगीत आसा उण्यान उणे एटलीस्ट 3 BHK निमगिल्यार तुका दिता आशिल्लो हांव आनी कसले निमगिल्यार ते दिता आशिल्लो तेन्ना बली महाराज सांगता की जगान तू एक व्यक्ती को सकड दिल्ले तो व्यक्ती केन्नाय संतुष्ट जायना जेजो त्या व्यक्तीक संतुष्टी ना तेजो तो व्यक्ती हमेशा मिजरेबल आसतालो हमेशा तागेल जीवनान तू केन्नाय शांती नासताली
तर बली महाराजाक वामन देव म्हणटा म्हाका खाली 3 पग भूमी जाय आनी कसले ना. तर मारी बली महाराज म्हणटा तथास्तु घे कितलं जावं का घे. तर मागीर वामन देव कसं करता तेगेली हाईट इन्क्रीज जाता. फर्स्ट पाय इतलं वयर वता इतलं वयर वता इतलं वयर वता की संपूर्ण जे 7 वयरची लोक असं स्वर्ग लोक, जनलोक, महर लोक, तपलोक, ब्रह्मलोक, हा ब्रह्मलोक वे पार कोरनो ब्रह्मलोकाचे कवरिंग अस पळय ते वे पार कोरनो वैरी एक विरजा नदी अस ते विरजा नदीक वे पार कोरनो वयर स्पिरिच्युअल वर्ल्ड ताय वैकुंठ लागी वत्त पाय देवालो आणि ते कवरिंग पिंतले निमित्त कसं जाता ते विरजा नदीची उदा तो गुपोडच्या लागता आणि त्या उदा मळ्याली इट इज नन अदर देन गंगा. त्या उदा वैरी प्रकट झालेले वामन देवा चरणा अभिषेक केले मागीर त्या चरणामृत रूपान तुझे तगू आयलेले ते गंगा आणि त्या गंगा स्वर्ग लोकांत तू आशिल्ले ताका स्वर्गीय गंगा अशी म्हणचे आशिल्ले. मागीर मस्ती वर्सां मागीर श्रीमद भागवतमान तू 9व्या स्कंदान तू ताचे वर्णन सगर महाराज आणि त्यांनी भगीरथ मुनी आणि तपस्या कोरनो त्या स्वर्ग लोकाची जी गंगा पृथ्वी वयर हाडलेले तांगे उद्धारक ते हे गंगा. तर हे फर्स्ट पायान सकड कवर जालें. आता तुमकां गोत्तच आसच्या पुरो हे भौतिक जगत असता आणि आध्यात्मिक जगत असता. आध्यात्मिक जगत इज 3/4 आणि मटेरियल जगत जे आहे दॅट इज 1/4 आणि या 1/4 जगतान तू 14 प्लॅनेटरी सिस्टम असा. 14 प्लॅनेटरी सिस्टम आणि हे जे भूमंडल असं ते एकदम सेंटर आणतो असं. भूमंडला वैरी हायर प्लॅनेटरी सिस्टम भूमंडलात जे असं ते लोअर प्लॅनेटरी सिस्टम. आता एक पायाना सकड अपर प्लॅनेटरी सिस्टम जाल्ले कवर जाल्ले. दुसरं पायाना तगूत सकड लोअर प्लॅनेटरी सिस्टम अतल सुतल पाताल रसातल सकड कवर झाले. आता फुल मटेरियल वर्ल्ड तू जितलं सकड 2 पायान तू कवर केलं. आता बली महाराजाक वामन देव म्हणता 2 पायान तू सकड झाला आता थर्ड पाय खंय दवरचा सांग. त्यांना बली महाराज आता पळयतच कसं करचें आणि त्यांना सकडजन जित लोक थंय आसा ती ब्रह्माजी वयर पळयत आसा प्रल्हाद महाराज वे आसा तागेल बायल बली महाराज तिगेल नाव विंध्यावली ती वे थंय आसा सकडजन पळयत आसा आत्ता हो कसं करता आणि तेन्ना दॅट इज द मोमेंट बली महाराज विथ अटमोस्ट सरेंडर हो कसं करता. बली वामन देव सांगता देवा तुगेल थर्ड पाय जे असते मुगेल मागता येतो कारण की हांव तू सकड जगाक कवर केला आता हांव तुका मक्क दिता. आय एम गिविंग माय सेल्फ टू यू. आय एम युअर स्लेव. तुम्ही मक्क घेत ते थर्ड पाय मागता दवरता अशी म्हण सांगता. तर हे जे ऍस्पेक्ट आस भक्तीन तू हाका म्हटलं कसं म्हणटा ती म्हळ्याली आत्मनिवेदनम म्हणजे देवाक संपूर्ण आमगेल शरीर तन मन धन आम्ही म्हणतात ना तन मन धन आणि हे शरीर आत्मा वाचा सकड तुगेल सेवन तू सकड तुगेल अशी म्हणून सांगू न्हू तो सांगता तुम्ही थर्ड पाय मुगेल मागता तर आता त्यांना बली महाराज कसले ना तांगेले आता कसले ना सकड घेतले कसं करचो जाता तेन्ना मागीर बाकीचे जे पली महाराज जे आसूर लोक असत पळय तांणी एकदम मस्ती हे जाता ती एग्रेसिव्ह जाता तांणी म्हणटात अरे मग हो विष्णू आयलो परत आमकां चीट करच्याक आता आमी आमगे बली महाराज तांणी चीट केले आमी हे अलाव करनात म्हणून तांणी मस्ती एग्रेसिव्ह जातात. तेन्ना विष्णू दूत तांणी येतात तांणी सॉल्व करता ती
देव हांगास डोंट फाईट. आणि त्या टायमान तू ब्रह्मा येता आणि ब्रह्मा देवा सांगता की देवा मग कसले कळना ही तुमगेल अद्भुत लीला मग कळना कित्याक की एक व्यक्ती तुम्ही गीतेन तू सांगला पत्रम पुष्पम फलम तोयम. कोणे व्यक्ती एक पत्र दिता एक पुष्प दिता फल दिता कसले दिला तुम्ही इझिली असं म्हणतात ताका सॅटिस्फाय जाता ती. जे हांग या व्यक्तीन सकड दिला आणि तुम्ही ताका बंदी केला म्हणजे ताका कशी रस्सीन बांधलेलं आहे अशी कशाला केलंय तशी ब्रह्माजी एकदम बिविल्डर जातात. मग प्रल्हाद महाराज थंय असतं. प्रल्हाद महाराज म्हणता देवा तुमगेल सकड लिहिला अद्भुत असं तुम्ही कसल करता ते अद्भुत असं तुम्ही हांगा आयले ते अद्भुत आणि हांगा आता हे तुम्ही जे करतास ते अद्भुत असं. मग कसले प्रॉब्लेम ना. I am happy that Lord Narasimhadev delivered my father and he came to give me his darshan. आणि आता मेगेले कुलान तू साक्षात अवतार घेऊन मेगेले हा चल्ल्या का मैले बली महाराजा का तागेल उद्धार का तू आयला मग मस्ती संतोष प्रल्हाद महाराज. मागीर विंध्यावली तागेल बायल ती म्हणटा हो मेगेल बामणू ताका बोड ना कित्या मेळ्ळी ताका दिसता की तो सकड तुका दिताच तागेल कसला सांग तू सकड तेवे तुगेलेची हे शरीर तो म्हणटा हांव तुका दिता ते शरीर तूच दिल्लेले. तर आमगेले आचार्य ते हांव तू टिप्पणी दिता ती की आता ती तागेल बायल ती कशी तागे अगेन्स्ट उलयत तसं म्हण एक सरकास्टिक अंडरस्टँडिंग एक कमेंट्री एक आचार्य म्हणटा जशी जशी तुमगेल कोण एक फ्रेंड आस आता ते फ्रेंड तुम्ही तागेल वटू चमकता रस्त्यार अचानक 10-12 लोक अचानक 2-3 लोक येतात गुंड लोक आणि ताका मारच्या सुरू करतात. तर जे ताका मारता ती आता तुका तर तांका मारच्या जायना तर तू कसा करता हाँ बहुत और मारो इसको मैं बोला था ऐसा नहीं करने का आणि तो एक तागेल कानपटा मारता. तर जे तो मारता तेन या दोघांक ये जे गुंड लोक असतात तांका दिसता इसका दोस्त इसको मार रहा है छोड़ो यार नहीं आप मत मारो हम लोग जा रहे हैं समझ गया आणि तांणी वतात. तर तशीच ही विंध्यावली देवाक सांगतास की हो हाक हागेला कसले ना जायली ताण दिले ऍक्च्युली तागेल कसले ना तर सोडा ती इनडायरेक्टली तिची सांगतास. तर हे सगळं ऐकून शुक्राचार्य वय सांगता की इतलं सगळं ताण दिला जायली तू चीट केला अशी सगळं मस्ती सगळे जण सांगतात. तर त्यांना मागीर वामनदेव आता सांगतास की हांव हे सगळं केलेले ताचे कारण कसले I wanted to test the devotion, the great surrender, the great sharanagati of Bali Maharaj. आणि या टेस्टान तू बली महाराज पास झाला म्हणून देव सांगता. इतल्या लोकांन विंगड सांगून तांगेल ऐकनाशी ताण म्हाका भिक्ष दिले आणि कम्प्लिटली ताण म्हाका सरेंडर केले. He has passed the test. तर भक्तीन तू 9 अंग असत. जशी आता आम्ही बाळ महाजनाविषयी चर्चा करत असत मे बी नेक्स्ट टाइम मुरलीधर चरण प्रभू कॅन थिंक विंगड जे अंग असत भक्तीचे श्रवणम कीर्तनम ताजे वेरी डिस्कशन करूं. तर श्रीमद भागवतामान तू प्रल्हाद महाराजांना हे सुंदर श्लोक म्हणला श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम इति पुंसार्पितं विष्णु भक्तिर्ते नवलक्षणम. तर हे भक्तीचे 9 लक्षण असं देवाला पूज करच्या खातीर देवाला सेव करच्या खातीर आणि खंयचेय व्यक्ती या 9 अंगातून खाली एक अंग घेतलेली तागेल जीवन परफेक्ट करूं. फर्स्ट कसले श्रवणम. श्रवण म्हणजे आता तुम्ही सगळं कळत ऐकत असत
हरिकथा श्रवणम. तर या श्रवणाची मस्ती शक्ती असं श्रवणम ऐकून आमगे हृदय परिवर्तन जाता. भागवतमांतू श्लोक असं नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोकी भक्ती भवती नैष्ठी. कसं म्हणलं हांगा नष्टप्रायेषु अभद्रेषु. जे आमगे हृदयांत जे अभद्र असत जे कचर असत ते कचर साफ काय जायली आम्ही हरिकथा ऐकू का. फर्स्ट असं श्रवणम. आणि हर एक अंगाचे एक हिरो असं एक रोल मॉडेल असतं. श्रवणाचे हिरो कोण असं परीक्षित महाराज. परीक्षित महाराजांना 7 दिवस 7 रात्र उद्दापिनाशी एक कण जेवण करनाशी त्यांनी कसं केलंय त्यांनी श्रवण केलंय. and that's why he is the role model or the hero of श्रवणम. मागीर कीर्तनम देवाल विषय गुणगान करचे देवाल विषय लोकांक सांगचे. ते ताजे रोल मॉडेल असं कोण शुकदेव गोस्वामी. शुकदेव गोस्वामी श्रीमद भागवतम त्यांनी सांगलेले 7 दिवस 7 रात विदाउट एनी ब्रेक. दॅट इज शुकदेव गोस्वामी. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम स्मरणम असं. मगिरी पाद सेवन असं जशी लक्ष्मी देवी देवाल पाय नेहमी त्यांनी मसाज करतात. तशीच आम्ही देवाक देवाल पाद देवाल चरणाक आम्ही वंदन करतात त्यावेळी पाद सेवनम झालंय. आणि मागिरी अर्चनम अर्चनम मायली डेटी सेवा मायली आम्ही देवाक पूज करतात. आमगेले समाजात विंगड विंगड देव असतात. बालाजी मंदिर असत बालाजी असं विठ्ठल रुक्माई असं विंगड विंगड कडे देव असं ते अर्च विग्रह. अर्च विग्रहाचे रोल मॉडेल कोण पृथू महाराज. पृथू महाराज म्हणून ते श्रीमद भागवत मानतो 4th स्कंदांतू तांगेल येता अर्च विग्रह. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम आद सेवन अंचनम वंदनम वंदनम मैली देवाक स्तुती अर्पण करचे देवाक प्रार्थना अर्पण करचे. तर मस्ती सकड विंगड विंगड जे भक्त असताना देवाक प्रार्थना केला. जशी प्रल्हाद महाराजांनी प्रार्थना अर्पण केला म्हणजे बली महाराजांनी प्रार्थना अर्पण केला. विंगड विंगड लोकांना प्रार्थना अर्पण केला. ते वंदन हाचे रोल मॉडेल असं अक्रूर जे अक्रूर जनतांग कृष्ण बलरामाक मथुरा घेऊन वता. Although he knew that Kamsa has called them to kill, but he had great love for Krishna and Balaram. त्यांनी देवाक प्रार्थना अर्पण करतात स्मरण करतात. वंदनम मागिरी दास साख्यम साख्यम म्हणजे देवाल फ्रेंड फ्रेंडशिप अंत देवाल भक्ती जशी सुदामा असं अर्जुन असं. दास्यम दास भावना अंतु सेव करचे देवाला एकदम दास्य रूपांतु जशी हनुमान. हनुमानाल तुम्ही केन्नाय फोटो पडेल आली त्यांनी अशी असत हनुमान मुद्रा म्हणजे दास मुद्रा म्हणजे येस येस सर. तर तुम्ही त्यांची हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री तुम्ही पडे असता लोक अशी असतात. मे आय हेल्प यू सर व्हाट कॅन आय डू बिकॉज दिस इज द मुद्रा फॉर सर्व्हिस. हनुमानजी दास्य भाव असं. आणि लास्ट आत्मनिवेदन मिळाली बली महाराज. बली महाराजानं आत्मनिवेदनाचे परफेक्शन केला. त्यांनी तगेल सक्कड तगेल धन संपत्ती नेम फेम प्रेस्टीज इतलं पावर संपूर्ण असुर कुलाच जो राजा सक्कड सोण देवा सांगले आय एम युअर्स. तुगेल दास असं तुमक कसल करच्यास कर्या ती आय एम देअर एट युअर सर्व्हिस. तर ये बली महाराजाले विशेष आणि देव सांगता की हांव मस्ती तुगेल वैरी प्रसन्न अस म्हणून आता हांव तुगेल माथ्यार पाय दवरनु तुका रसातल जे रसातल म्हणून एक तगूचे लेवलान तू एक प्लॅनेट अस हांव तुका थंय पेटयता. and you will be ruling that planet and not just you will be ruling that planet tumi next janmantu you will be Indra. And not just that, I will be there as your doorkeeper. पळयात
आता कोण मनशा पुरो देव पळय कशी कशी कितलं टेस्ट करता पळय. हा पाप ताणी लायक करून कसं जाव का सकट दिला आणि कितलं तागेले हाल केले पळय. ताजी कतिरी आम्ही भागवत वाचू का, ताजी कतीर आम्ही ग्रेट डिवोटी जाल संग घेऊ का, आणि त्यांनी जे केलेले त्यांना आमकां कळटा. हा कसं कळलं आता कळलं. That is why we should understand the path of bhakti through a chain of guru shishya parampara. त्यांना मस्ती लोक या कहाणी ऐकतात ती आणि मग त्यांनी सांगतात ती देवाला भक्ती करून पडे किती कष्ट त्याच्या बदला भक्ती केले भक्ती एक वचनच आहे. हांगा कसल रिवॉर्ड मेळ्ळा पळय. व्हॉट अ रिवॉर्ड. वामन देव इज टेलिंग दॅट आय विल बी युअर डोर कीपर. जशी एक पंत काही लेक्चर म्हणतशिलो, एक पंत अमिताभ बच्चन काही प्रोग्राम म्हणतशिलो, तागेल मर्सिडीज कार तो बैसलेलो मागशी ताका काही प्रोग्राम आणि तू लेट जाल्लेले तर तो ड्रायव्हर सांगतशिलो फास्ट फास्ट. ड्रायव्हर म्हणता सर चला राव सर चला राव. मागीर ताका इतलं ताका डेस्परेट आशिल्लो तो तर त्या ड्रायव्हरा सांगले तुम एक काम करो साइड में रखो गाड़ी, अभी मैं चलाऊंगा तुम पीछे बैठना. तर तो अमिताभ बच्चन और XYZ तो ड्रायव्हर मागशी बसकारेले आणि मुखार तो गाडी चलत आशिल्लो अमिताभ बच्चन. आणि मग अमिताभ बच्चन गाडी चलताना रस्त्यार लोकांनी पळयले अमिताभ बच्चन गाड़ी चला रहा है, पीछे कौन बैठा है. मतलब अमिताभ बच्चन जिसका ड्राइवर है, मतलब ये आदमी कितना बड़ा रहेगा. तशीची वामन देव इतलं इतले होड तांगेल शक्ती असा, इतलं होड तांणी देव असा, संपूर्ण सृष्टी तांगेल कंट्रोल आणतो असा. तो देव बली महाराजाला एकदम अधीन जाऊन सांगता की आय एम ready to become a doorkeeper. That is the power of bhakti. ते जितले लोक ऐकत असत तुमका सांगता भक्ती रसामृत सिंधू म्हणून एक ग्रंथ असत, त्या ग्रंथान तू भक्तीचे डेफिनेशन दिला. डेफिनेशन कसले अन्याभिलाषितम शून्यम ज्ञान कर्माद्यनावृतम अनुकूलेन कृष्ण अनु शीलनम भक्तिरुत्तम. तर भक्ती म्हणजे प्युअर डिवोशनल सर्व्हिस. प्युअर डिवोशनल सर्व्हिस मेली अन्याभिलाषितम मग कसले नका. अन्याभिलाषितम शून्यम ज्ञान कर्म आदि अनावृतम मेली मग ज्ञान वेनका मग काही कर्म वेनका. आय एम बियॉन्ड हांव खाली तुका सेव करच्या आयला. दॅट इज द शुद्ध भक्ती. आणि त्या डिस्कशनात तू रूप गोस्वामी बरयता की भक्ती इज सो पॉवरफुल that even the Lord can be purchased with that bhakti, and that is the bhakta vatsalyata of the Supreme Personality of Godhead. तशी ताजी कथिरी देव या विंगड विंगड अवतार कसला घेता सो दॅट ऑल ऑफ अस आम्ही जितले या देवाल विषय ऐकता ती आमक दिसता रे देवाला आम्ही शरण घेतला कितला आमका देव या करता. So that is the greatness of भक्ती. तुमका एक लायक हांव कहाणी सांगता. तुम्ही मस्ती लोकांन गुरुवायूर बद्दल ऐकलं आसच्या पुरो. केरळान तो विष्णू एक देवस्थान आसा गुरुवायूर. गुरुवायूरप्पन म्हणून म्हणटात. गुरुवायूराचे मस्ती फेमस एक डिवोटी आशिल्लो, ताचें नांव आशिल्लें नारायण भट्टात्री. तो नारायण भट्टात्री देवाला इतलो लायक सेव करतशिल्लो तांणी देवा लागी उलोवचें आशिल्लें. एक पंता देवाक तांणी निमगिलें तुमगेलें फेवरेट डिश कसलें, तुमकां कसल सगळ्यान चड आवडटा म्हणून तांणी निमगिलें. कसं आवडता, मुगा कशी आवडता की गजबजी आवडता, आमची गेल आयटम आवडता की कसलं आवडता. तर देवान सांगलें की म्हाका पायसम म्हणजे आमगे दूध पाक म्हणके पायसम आवडता. तर मेरी नारायण भट्टात्रीन सांगले
जर एक व्यक्ती असं ताका तुकेला की पायसम दिवच्या खातीर तागेला दुड्डू ना, घडघड दूध हाडचे मागीर तातूंत काजू बी घालचे आनी पायसम करच्याक ताका जायना, कसो करचो जाता? तर देव म्हणटा काय प्रॉब्लेम ना. हांव एक कावड बॉय मायली म्हाका दही आनी शीत दिल्यार आल्वे चलता. आय एम हॅपी विथ कर्ड रायस. म्हाका दही आनी शीत दिल्यार आल्वे चलता. मागीर परत तांणी गेले रे दही आनी शीत वे दिवचे जायना ते कशें करचें? आजकाल दही मस्ती म्हारग जाला. दही आनी शीत दिवचे जायना ते कशें करचें? तर देव म्हणटा काय प्रॉब्लेम ना. फ्रुट्स दिल्यार आल्वे हांव एक्सेप्ट करता. कृष्णान एनिवे सांगला पत्रम पुष्पम फलम तोयम आय एक्सेप्ट इट. तो सांगता अरे मारया म्हाका हे दिवचे जायना. कसं करचें जाता? तेन्ना देव म्हणटा तुलसीच 2 पाकळां आनी थोडें उदक दिल्यार पुरो आनी कसलेंय नाका म्हाका. नारायण भट्टात्रीन म्हणलें देवा सॉरी एक मनीस इतलो गरीब आसता गेल्यार हेय ना. तेन्ना कसं करचें जाता? तेन्ना देव म्हणटा जेन एक व्यक्ती इले जेन म्हगेल एक भक्त आस ताका म्हगेल म्हाका कसलें दिवचें आस तागेलें कसलें ना आनी त्या भावनेन तो रडतास आनी रडलेले कुडले तागेल्या दोळ्यांतून जे 2 अश्रू जे तागेल्या दोळ्यांतून येता ते अश्रू इज सफिशियंट फॉर मी. That 2 drops of tears are enough for me and I will accept it. हाजा अर्थ कसले जेन्ना आमी भक्ती करतात पळय देव कसं करता ही इज रेडी टू डू एनीथिंग फॉर यू आणि ताजी खातीर शुद्ध भक्ती मस्ती पॉवरफुल आसा आणि हे आमी आयचे हे प्रसंगांत पळयले बली कोटी तांणी सरेंडर हे केलें. म्हणून गीतेन तू कृष्ण म्हणटा सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष ईशामि मा शुचः. देव म्हणतो जो मेगेल शरणांत तू येता जो मेगेल शरण घेता I will free him from all sinful reactions. Do not fear. मा शुचः कोणे भिवका म्हणना. जो व्यक्ती मेगेल शरण आयला I will make sure I will मोक्ष ईशामि मा शुचः. तर in last 5 minutes हांव कन्क्लूड करता हे फुल एपिसोडांत आता आमी पळयलें कशी बली महाराजान इतलो व्हड शरणागती केला इतल्या भक्तीन देवाक सकळ अर्पण केला आणि देव तागेले डोर कीपर म्हणून जावचे रेडी आसा. तर ह्या देवाल भक्ती आसा. तर ह्या लेसन हे आमी होल इन्सिडेंटांत आमी कसं लेसन एक शिकूं येता ते आमी आता एक लास्ट कन्क्लुडिंग पॉइंट्स घालया. फर्स्ट म्हळ्यार वॉट अ सरेंडर. कसं सरेंडर तांणी व्यक्त केलं. आमगेल जिवनांत तुवें मस्तीपंत आमी देवस्थानां वचना ती तर आता आमी थोडे थोडे हगूर हगूर आमी सरेंडर सुरू करूं येता. वन्स अ वीक देवस्थानां वचूं येता. वन्स वीक अशी आमगेल भागवत पुराण प्रोग्राम आसा त्या प्रोग्रामाक वचूं येता. slowly we can start that surrender. देवाल नाव घेवचें सुरू करूं. तर आम बली महाराजा म्हणके सकळ सोडका म्हणना. We can start slowly and steadily and we should appreciate the great surrender of great lesson is Bali Maharaj was ready to go to any level to serve the Lord. जेन्ना आमी भक्तीन तू वायली ती तर आता आमी पळोवया येता की बली महाराजान इतलो व्हड रिस्क घेतले आमकां ते इतलो व्हड रिस्क घेवका म्हणना जाल्यार देवाल खातीर जितलें जाता तितलें आमी करचे प्रयास करता. So he was ready to do anything and because of that he was given the highest honor of Mahajan. मैं भागवतांतू एक कहाणी येता एक पंत कृष्ण द्वारका मात ते मस्ती दुख जाता ही खाली कहाणी आसा
देवाक तशी खंयचेय जन्म मृत्यू जरा जायना, जर देव एक पंत अशी ऍक्टिंग करता म्हाका मस्ती दुखता सर. आणि तेन्ना हा सकळ जे द्वारका जे राणी असं करचे कसं करचे तर देवाक निमगेले खंयची बाम हाडका टायगर बाम हाडका की अमृतांजन हाडका कसं करता तांणी कसं सांगले की म्हाका मिगेल भक्ताले चरणा धूल मेळ्ळाली वगी समजता आता कोण दिता आता देवाला इतलं सकड राणी असती इतलं सकड तागेले बायल असती कोण दिता सांगले तू वृंदावन तू आणि त्या गोपी आणि राधिका आणि तांकां सकड निमगी कृष्णाक मस्ती मात्ते दुःख असं तुमगेल पाया तुम्ही डस्ट दिलाली वगी समजत तशी म्हणतस नारद मुनी वृंदावन वता आणि सांगता अशी अशी झाला कृष्णाक मत दुःख सकड गोपी आणि राधा राणी आणि त्यांनी सगळं म्हणतात अरे पहिले मस्ती दुःख असं मस्ती कष्ट असं कसं करतो आम्ही कसं करका काय ना तुमगेल चरणात चिके धूळ तांकां दिला समजता तर इमिडिएटली त्यांनी विचार करणे अरे आमगेल चरणात धूळ देवा लायलाली आम्ही खंयची नरका वता ती आणि कसले विचार करबे त्यांनी कसं सांगले हा कितले जाऊ का वगी वगी घेया ते आणि वगी वगी वचत सकळान सांगले हा मेगेल पायात धूळ अंगा जितले धूळ तुम्ही कलेक्ट करून वगी वचत तर नारद मुनी एकदम अचंबित झालो एक क्षणभराच आनंद मेळच्या खातीर एक क्षणभराच देवाल दुःख वचच्या खातीर आम्ही खंयचेय परिस्थितीत तू भोगच्या तयार आसा आणि त्याची खातीर वृंदावनाची गोपी आणि राधा राणी मस्ती पण जेन्ना ऐकता ती तेन्ना लोकां दिसता अरे कसले so you should judge this these are the most top most of all pastimes भगवद गीतेन तु कृष्ण योगमानं समावृतः मूढोऽहं नाभिजानाति मक्का समझ मस्ती कष्ट असं nobody can understand even great demigods इतलं ओढ जे देवी देवता तांक मक्का समजच्या जायना म्हणून देव गीतेन तू म्हणता जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेतु सर्वं देव म्हणतात जो मिगेल दिव्य जन्म आणि मिगेल दिव्य कर्म तर कळटा तो परत या जन्मान तू याला तर दिस वॉज द सेकंड पॉइंट थर्ड पॉइंट आम्ही कसं या लेसन आम तू शिकेत मेळली Krishna will never test anybody beyond his capacity. आता हे लेक्चर ऐकून जो या भागवतांचे प्रसंग ऐकून आमकां दिसता देवार भक्ती कर बापरे मस्ती कष्ट सर will never test beyond the capacity. हे मस्ती लक्ष असतं आणि फोर्थ हे विंगड जे डिवोटी असत त्यांनी तांगेल जीवन तू दाखयला की आम्ही कशी देवाला शरणागती करता जशी आम्ही आत्मनिवेदनात उरलेल तशीची द्रौपदी परिस्थितीत आम्ही पळयला तिगेल वस्त्र आणत तशिले आणि तिगेल बामणा यद्रा हे सगळं दत्त आणि कोणागे कसले करतो जायना आणि त्या परिस्थितीतून तीन सकळ जनाक मदत निमगिले कोणाके कसले करचो जायना कोण देवा सांगले हे कृष्ण हे गोविंद तूच आता म्हाका कसले मदत करचो जाता आणि तेन्ना कृष्ण प्रकट जावन साडीच्या रूपान तू तिक मदत कर दॅट इज द सरेंडर मस्ती पंता आम्ही पळयता दिसकोन तू लोक हात वयर करतात कसला हात वयर करता ती इट इज अ साइन ऑफ सरेंडर द्रौपदीन हात वयर करून सांगले देवा परमात्मा तूच अस कृष्ण एक शरणम ते एक आणि लास्ट पॉइंट म्हणाली देवाक आम्ही कसले दिल्लाली यू विल नेवर बी अ लूजर मस्ती पंता आमकां दिसता देवाक हे दिल्ले मिगेल होऊन जाताले whatever you give to Krishna you will never be a loser आणि ह्या एपिसोडान तो आम्ही पळयले
तान कसं दिलंय 3 पग भूमी दिलंय आणि हांगा कृष्णानं वामन देवानं फुल प्लॅनेट ताका दिले आणि नेक्स्ट लायफान तू इंद्रलोक दिले. तशीची देवाक आमी कसले दिलाली ताजे 1000 टाइम्स आमकां मेळटा. श्रीमद भागवतमान तू एक काणी आसा कृष्ण जेन्ना ल्हान आशिल्लो तेन्ना तांगेले घरकड एक फ्रूट वेंडर मेळ्ळी फळ विकताली एक बायल मनशां आयलेली. तर कृष्णान नाका आनी अम्मा पळोवची आशिल्ली तांकां कसले जावंक आशिल्ले तर तांणी कसं करचें आशिल्लें इंग्लिशान तू बार्टर सिस्टम म्हणचे आशिल्लें. बार्टर सिस्टम मेळ्ळी गोव घेवन वचचे, तांदूळ घेवन वचचे आनी दिवचे आनी मागीर कसले एक्सचेंज करचे. तर देवान हात इतले सान आशिल्ले, इतले मुश्ट हातान देवान तांदूळ घोव घेवन तिगेला गेल्ले. तिगेला वत्त वत्त सकड घोव जे आशिल्ले तगू पडले आनी खाली 4-5 10-15 दाण आशिल्ले. तीन कसं केलें? तीन देवा इतलं सुंदर रूप पळोवन इतलं बाल मुकुंद रूप पळोवन तीन सांगले चेडा तू कसं जावका घे म्हणे सकड घे आणि तीन कसं दिलेले ते प्रितीन तीन घेवन टोकरीन तू दवरले आणि कृष्णानं फुल हातान तू कितलं फळ येतं सकड घेवन हसून तू चमकलो आणि मागीर ही जी फलवाली आशिल्ली फ्रूट वेंडर ती गडगड वता आणि रात्री जाता सकाळ जेन्ना ती पळयता जितलं गोव आनी दाण आशिल्लो सकड व्हॅल्युएबल ज्वेल्स जातात. तर त्या काणीन तू भागवतामान तू आचार्य कमेंट्री दिता ती की तुम्ही देवाक कसले दिल्याल तुमगेले केन्नाय नुकसान ना. देवाक कितले दुड्डू दिवच्या जायना कितलो वेळ तुम्ही दिलेले त्या वेळाचे केन्नाय नुकसान जायना. म्हणून जितलं जाल तितलं तुम्ही देवाला नाव घेया ती बिझी लायफान तू ट्राय करेल जे कार्यक्रम ते विंगड सांगान तू मुगे जीवन परफेक्ट करूं येता. थँक यू व्हेरी मच. हरे कृष्ण. मुरलीधर चरण प्रभू आणि आमगे बाकी सगळे जे ग्रुप आसा तांगे धन्यवाद व्यक्त करता की तान आज हे संधी दिली म्हाका. थँक यू सो मच. हरे कृष्ण.